नमस्कार, मी निकेत खामनकर आपणा सर्वांचे आपल्या जय किसान या चॅनलवर स्वागत आहे। आज दिनांक 19 ऑगस्ट 2021 आणि मित्र आता सायंकाळचे 5:55 झालेले आहेत। मित्र हो, वातावरणामध्ये खूप मोठा बदल घडलेला आपल्याला बघायला मिळणार आहे। याचं कारण की येत्या पुढील 3 तासांमध्ये आपल्या राज्यातील या 11 जिल्ह्यांमध्ये मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे। तर त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत। तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा। सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा। सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा। मित्र हो, उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, उत्तर अरबी समुद्रामध्ये सुद्धा आपल्याला ढगांची दाटी झालेली बघायला मिळत आहे आणि याचाच परिणामस्वरूप आपल्याला पुढील 3 तासांमध्ये आपल्या राज्यातील या 11 जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे। तर आपण जाणून घेऊया की ते कोणते जिल्हे आहेत। यामध्ये खास करून आपल्याला पालघर आहे, सोबतच ठाणे, रायगड, पुणे, अहमदनगर, मित्र हो इकडे आपल्याला औरंगाबाद, जालना, इकडे बीड, नंदुरबार, सोबतच धुळे, नाशिकचा काही भाग आहे, इत्यादी जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचासुद्धा अंदाज वर्तविण्यात आला आहे।